काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते पी. चिदंबरम हे गोव्याच्या विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाचे निवडणूक प्रमुख म्हणून गोव्यात आलेले आहेत. काल आणि आज त्यांची वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी चर्चा सुरू आहे. काँग्रेसचे वेगवेगळे गट त्यांना भेटत आहेत. एवढंच नव्हे तर भारतीय पक्षाला निकट असलेले काही नेते, बाबुश बोन्सराज यांचे जवळचे काही सहकारी त्यांना जाऊन भेटत आहेत. याचा अर्थ असा आहे की काँग्रेसमध्ये जी काही मरगळ आपण मागचे काही महिने, काही वर्ष बघत होतो आणि जी आपले दिनेश गुंडूराव यांना निरीक्षक नेमल्यानंतरही ती मरगळ जात नव्हती, ती मरगळ आता जाऊ लागलेलं आहे. पण असं होऊनही काँग्रेसच्या जी काही ग्राउंड रिॲलिटी आहे त्याच्यामध्ये फरक पडेल का? चिदंबरम इथं आलं आणि काँग्रेस पक्षाला नवीन संजीवनी मिळेल असं होऊ शकेल का? हा एक अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आणि या विषयावर मला बोललंच पाहिजे. एक गोष्ट अत्यंत खरी आहे, निवडणुकीला 6 महिने राहिलेले आहेत आणि भारतीय जनता पक्ष जो सत्तेवरचा पक्ष आहे आणि तो पक्ष संघटनात्मकदृष्ट्या त्याशिवाय इतर अनेक पातळींवरती ज्या पद्धतीनं आता हातपाय हलवतो आहे, मुख्यमंत्री प्रत्येक मतदारसंघाला भेट देत आहेत, त्यांचे प्रदेशाध्यक्ष वेगवेगळ्या ठिकाणी जात आहेत आणि त्यांनी एक एक कार्यकर्त्यांमध्ये नवीन उत्साह निर्माण करण्याची जी काही प्रेरणा त्यांना दिलेली आहे आणि जी काही एक उत्साह निर्माण जो केलेला आहे ना, तसा काँग्रेसमध्ये दिसतो आहे का? एक प्रमुख विरोधी पक्ष म्हणून यानं विधानसभेत जी काही कामगिरी बजावायला पाहिजे ती बजावलेली आहे का? बाहेर त्यांचे नेते जे काही प्रमुख विषय, सरकारच्या त्रुटी, सरकारचं अपयश यावरती काही बोलत आहेत का? मला वाटतं बोलत नाही आहेत. त्यामुळे काँग्रेस पक्ष आपल्याच त्या एका एका विशिष्ट अशा वाईट एका एका गर्तेमध्ये फसलेला आहे आणि त्या पक्षाला दिशा नाही राहिलेली आहे. या पार्श्वभूमीवरती चिदंबरम गोव्यात आलेले आहेत आणि त्यांना लोक भेटत आहेत. चिदंबरम यांच्या पुढची आव्हानं कुठली आहेत? त्यांची आव्हानं आहेत काँग्रेसचे जे अत्यंत निर्जीव होऊन पडलेले जे काही इन्व्हर्टेड कॉमर्समध्ये म्हणून म्हातारे नेते आहेत त्यांना संजीवनी देणं त्यांना शक्य होईल का? दुसऱ्या बाजूला काँग्रेस या पद्धतीनं निवडणुकीला जर सामोरे गेला तर त्याच्यामध्ये ते धैर्य, तो उत्साह असेल का? आणि तिसरी महत्त्वाची बाजू काय की काँग्रेस पक्षानं जर युती केली तर ते जे काही 2-3 पक्ष, प्रादेशिक पक्ष आहेत यांना घेऊन जर ते निवडणुकीला सामोरे गेले तर ते निवडणुकीत जी काही धडक दाखवायची गरज असते ती दाखवू शकतील का? हे महत्त्वाचा प्रश्न आहे. मला वाटतं की आम्ही या विषयावरती सतत लिहिलेलं आहे. आज चिदंबरम गोव्यामध्ये आल्यानंतर आम्ही त्याच्यावरती आज आमच्या गोमंतकमध्ये अग्रलेख आहे. परंतु आपण त्याही पलीकडे जाऊन जर विचार करायचा झाला तर आपल्याला म्हणता येईल की सध्याच्या काँग्रेसमध्ये जी काही या नेत्यांना घेऊन, उपलब्ध नेत्यांना घेऊन जी काही पुढे जाण्याची जी काही ताकद, धडाडी दाखवावी लागते ती नाही आहे. आणि दुसऱ्या बाजूला काय होतं आहे की गिरीश चोडणकर जे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांना कोणत्याही परिस्थितीत त्यांनी 2 वेळा राजीनामा दिला असला तरी आपल्या पदाचा, त्यांना आपल्याच नेतृत्वाखाली विधानसभा निवडणुका व्हावीशी वाटते. त्यामुळे त्यांनी काय केलं आहे, जे कोण आपल्याला पाठिंबा देणारे काँग्रेसमध्ये येऊ पाहत आहेत त्या सगळ्यांना मिकी पाशोकर असेल किंवा आणखी कोणी असेल त्यांना पक्षामध्ये घेण्याचा सपाटा चालवला आहे. पण त्यामुळे पक्षाला जी काही बळकटी येण्याची गरज आहे ती येणार नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये काँग्रेसचा जो काही स्टँड आहे राष्ट्रीय पातळीवर तो असा आहे की त्यांना आता पुरतं कळलेलं आहे की ते आपल्या शक्तीनुसार इलेक्शनला जाऊ शकत नाही आहेत. त्यामुळे ते आता राष्ट्रीय पातळीवर जे महत्त्वाचे पक्ष आहेत त्यांच्याकडे युती करायला बघतात आणि या युतीचा जो काही संदर्भ घेऊन जे पुढे गेले आहेत ते चिदंबरम गोव्यात आलेले आहेत आणि त्यांना आता वाटतं आहे की युती करावी. मला वाटतं हाच एक विषय आहे जो काँग्रेसला गंभीरपणे विचार करून पुढे न्यावा लागेल. तो विषय आहे युती केल्याशिवाय काँग्रेसला गोव्यात पर्याय नाही आहे. कारण आहे त्या उपलब्ध नेत्यांमध्ये ती धमक नाही आहे. त्यांचे अनेक गफले यावेळी भाजप सरकार उघडकीस आणू शकतो. एवढंच नाही तर भाजपची आज एवढी शक्ती आहे की पुढच्या 2 महिन्यामध्ये भाजपचे सारे महत्त्वाचे नेते गोव्यात येतील. तसं काँग्रेसचं होणार नाही आहे. नेते गोव्यात येणारच नाही आहेत. तर आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार काँग्रेसचे काही टॉप नेते ते फोडून नेऊ शकतात. समजा एखाद्या काँग्रेसचा जर मेन मोहरा निवडणुकीच्या केवळ 2 महिने आधी काँग्रेस सोडून जर भाजपामध्ये गेला तर काँग्रेसची अत्यंत शीड तुटलेल्या जहाजाप्रमाणे परिस्थिती होईल. त्यामुळे काँग्रेसला आता सगळ्या बाजूनं विचार करून मला वाटतं आता युती करावीच लागेल आणि युती केल्यामुळे मला एकच वाटतं की भाजपला ते शह देऊ शकतील आणि हे लोकशाहीच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं आहे. एवढ्यासाठी महत्त्वाचं आहे की एकच सत्ताधारी पक्ष तो केंद्रात प्रबळ, गोव्यात पण प्रबळ आणि विरोधी पक्ष पूर्ण आपली शक्तिहीन झालेला, त्यांची शक्ती पूर्ण विखुरलेली, हे लोकशाहीसुद्धा आणि आपल्या गोव्यासाठी सुद्धा चांगलं नाही आहे. केंद्रातील अनेक प्रकल्प गोव्यावर लादण्याची जी प्रवृत्ती आपण मागच्या 1-2-3 वर्षात पाहतो ती बंद झाली पाहिजे. गोव्याच्या लोकांचा स्वर
गोव्याच्या लोकांचा आवाज विधानसभेत घुमला पाहिजे आणि या लोकांच्या ज्या आवाजाला, निषेधाला, निदर्शनाला एक विशिष्ट राजकीय आकार आला पाहिजे आणि या आकारातून पुढचं सरकार घडलं पाहिजे असं मला वाटतं आणि मला वाटतं या विषयावर तुम्ही पण विचार केला पाहिजे.